नमस्कार मंडळी, मी कोकणची प्रीतिया या तुमच्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करते. पटापट सर्वांनी लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची प्रीतिया या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हे लाईव्ह सर्वांसोबत शेअर करा जेणेकरून सर्वांपर्यंत पोहोचेल आपलं लाईव्ह. पटापट कमेंट करा सर्वांनी, लवकरात लवकर कमेंट करा, चॅनलला जॉईन व्हा लवकरात लवकर. लाईव्ह चालू झालेलं आहे, कोकणची प्रीतिया लाईव्ह आलेली आहे, तर लवकरात लवकर जॉईन व्हा. आज आहे, एक मिनिट, लवकरात लवकर जॉईन व्हा आपल्या चॅनलला, कोकणची प्रीतिया या चॅनलला. कमेंट करा. तो नाही, दुसरं तो ताण जातो. खुशी, पटापट सर्वांनी जॉईन व्हा कोकणची प्रीतिया या चॅनलला. कमेंट करा. संतोष दादा नमस्कार. येळकोट येळकोट, जय मल्हार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. कसे आहात संतोष दादा? खूप खूप स्वागत आहे कोकणची प्रीतिया या चॅनलमध्ये. हाय सुप्रिया दीदी, नमस्ते, कैसी हो डियर? मैं ठीक हूँ सुप्रिया दीदी, आप कैसे हो? क्या कर रहे हो? खाना बना? हेलो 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 करायला छोटासा फोन, मतलब इसका मतलब है हेलो हेलो करने के लिए छोटा सा फोन. कहाँ खाना बन गया? नहीं बहन, खाना नहीं बना है, आलस आ रहा है, गुस्सा भी आ रहा है, नहीं करना है वही खाना हर रोज. सुप्रिया दीदी को गलती से अनसब्सक्राइब कर दिया मेरे भाई ने. तुमने ही किया होगा, झूठ बोल रहे हो. अमित दादा नमस्कार, स्वागत आहे कोकणची प्रीतिया या चॅनलमध्ये. कसे आहात? पटापट सर्वांनी लाईक करून घ्या. अमित दादा नक्की लाईक करा चॅनलला. समर्थ लाईक कर चॅनलला पटकन. संतोष दादा सुप्रिया दीदी व्यू नहीं आ रहे हैं क्या? किसको व्यूज नहीं आ रहे? किसको व्यूज नहीं आ रहे सुप्रिया दीदी? संतोष दादा म्हणतायत आज माका जाऊचा असा, उद्या पालखी येतली गावात. खय जातला गावाकडे? वा वा वा, नमस्कार. पालखी कामचो नमस्कार सांगा, आशीर्वाद. समर्थ म्हणते अरे या ट्रेन चालवण्याचा मला पण आळस येऊन राहिलाय. काल मी हावडा राजधानी चालवली होती. हावडावरून दिल्लीला जाणारी राजधानी पुरानी हालत झाली. ओके, सुप्रिया दीदी बोल रही है 4 आवर्स लाइव थी, 500 व्यूज ही आए. मेरे बाप रे, 4 आवर्स लाइव ली आपने? माय गॉड. मैंने जो सेटिंग बोली थी वो आप कर रहे हो क्या? जो लाइव पे पूरी सेटिंग लगाते हैं वो आपने की? हाय टीएन भाई, नमस्कार, स्वागत है. सुप्रिया दीदी बोल रही है मैंने भी रेल वाले को अनसब्सक्राइब कर दिया है. अच्छा किया. अच्छा किया, उसने आपको किया, आपने उसको किया. अच्छा किया. हाय टीएन, लाईक डन. थँक यू टीएन. कसे आहेस तू? खूप दिवसांनी आलास लाईव्हला यार. पटापट लाईव्हला जॉईन व्हा सर्वांनी, कोकणची प्रीतियाला जॉईन व्हा सर्वांनी. कमेंट करा आणि काय करताय, आजचं जेवणमध्ये बेत काय आहे हे सांगायला पाहिजे की नाही. सुप्रिया दीदी बोल रही है सुन मैंने डिस्क्रिप्शन चेंज कर दिया है, देख लेना एक बार. ओके ओके. मैं वो नहीं बोल रही हूँ, आप जब लाइव लेते हो तो वो पूरी सेटिंग करते हो क्या, वो पूछ रही हूँ. मतलब डिस्क्रिप्शन, लोकेशन वगैरह सब चेंज करते हो. डीपी. टीएन भाई बोलते ठीक आहे, तुम्ही कसे आहात? मी मस्त आहे टीएन, मी खूप छान आहे. होळी झाली का तुमची? मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा. समर्थ बोलते दीदी लोकेशन आणि डिस्क्रिप्शनची काही गरज नसती. असते बाबा, असते.
मला वाटतं असते, म्हणून मी माझ्या फ्रेंडला सांगते असते. खुशी झाली. ओके, झाली का? फुलपाखरू, हाय फुलपाखरू, दुसरा फोन घेऊन ये जा. छान किती दिसते फुलपाखरू, या वेलीवर फुलांबरोबर गोड किती हसते फुलपाखरू, या वेलींवर त्या वेलींवर गोड किती हसते फुलपाखरू. हाय फुलपाखरू, कसे कसे आहात तुम्ही? समर्थ म्हणते आवाज म्यूट झाला आहे. आवाज म्यूट. अहो कुठून? फुलपाखरू मी आहे कोकणातून. तुम्ही कुठून आहात? माझ्या लाईव्हला येता आणि सारखं सारखं विचारता तुम्ही कुठून, तुम्ही कुठून. हे समर्थ हसतोय फुलपाखरू. तुम्ही पण छान दिसता. थँक्यू. समर्थ हस राहिलाय. तुम्ही तर छान गाणं बोलता बाबा. हो की. मग लाईक करा की हो बाबा. लाईक करा चॅनलला. मी सोलापूर जिल्हा. ओके, सोलापूरचं होय तुम्ही. वा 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 वा. मग कसं आहे वातावरण सोलापूरला? गरमी होते का? काल माझ्या संग एक प्रँक झाला. ओके, सांग, नक्की सांग. हाय सीमाताई, नमस्कार, स्वागत आहे. कशा आहात सीमाताई? खूप खूप स्वागत आहे. फुलपाखरू लाइक डन, थैंक यू. सब्सक्राइब भी डन होना चाहिए फुलपाखरू. काय फुलपाखरू, सबस्क्राईब पण करत जावा की हो. या वेलींवर फुलांबरोबर गोड किती हसते फुलपाखरू. सब पण डन. हो का? खरं आहे का? समर्थ म्हणते काल मला जायचं होतं लखनौकडं, मला पाठवलं होतं जम्मूकडं. जम्मूवरून मी कसं काय लखनौला गेलो होतो ते मला आजपर्यंत समजलं नाही. मग खूप काय रे बाबा तुझं ते. हम पागल नहीं है भैया, इसने हमारा दिमाग पागल करके रखा है. ये रेल वाला भैया खुद भी पागल करता है और हमें भी पागल करता है. फुल आता कमेंट पण करतो थांब व्हिडिओला. करा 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 करा. सोलापूरवाले दादा करा करा. काय म्हणताय बाकी? जेवलात का? 12 वाजले. हमारा दिमाग खराब नहीं, इसने पागल करके रखा है हमारा दिमाग. मंडळी कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. आशुतोष भावा नमस्कार, कशा आहेस तू? आई एम आशुतोष फ्रॉम बैंगलोर. हाय भाई, नमस्ते, कैसे हो? मराठी आहेस का तुम्ही? समर्थ बोलतोय हमारा दिमाग खराब आहे. आम्ही नाशिककर, सोलापूरवरून 410 KM. समर्थ मध्ये दीदी मी जे बोललेले ते पिन करायचं बरं का? नाही करणार. फुलपाखरू म्हणते डान्स पण भारी करताय. मी कुठे डान्स केला? तुषार काटकर म्हणते आज जेवाय बाहेर आहे, तुम्ही येताय का? तुषार दादा आज नॉनव्हेज खाताय का? या वेलींवर फुलांबरोबर गोड किती हसते फुलपाखरू. तुषार दादा जेवायला आज काय नॉनव्हेज की व्हेज खाताय? त्यावर मी ठरवेन मी येणार की नाही ते. केलो कमेंट. थँक्यू फुलपाखरू, खूप छान. फुलपाखरू मस्त. मला फुलपाखरू हे नावच खूप आवडलं.
समर्थ म्हणतोय लाइव वीडियो को लाइक करून चैनल को सब्सक्राइब करो, चैनल का हिस्सा बनो, मजे करो. अरे मराठी तर मराठीत, हिंदी तर हिंदीमध्ये टाक ना. काय मराठी हिंदी गपचप वाचताना कंटाळा येतोय. नारायण दादा नमस्कार. नमस्कार, स्वागत आहे नारायण दादा. कसे आहात तुम्ही? आणि कुठून आहात नक्की सांगा, मला कमेंट करा. कुठून आहात हेही नक्की सांगा. आणि चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकनवर क्लिक करा, जेणेकरून उद्याचंही लाईव्ह तुम्हाला भेटेल. आशुतोष दादा म्हणताय आय एम हिंदू मराठा. ओके, मग मराठीमध्ये बोल की आशुतोष दादा. मला एवढी ही इंग्लिश नाही जमत तुझ्यासारखी. प्लीज, तू मराठी आहेस ना, मी पण मराठी आहे. चल आपण मराठी बोलू. मी तर कोकणातली आहे, माका तर मालवणी पण येता. आशुतोष दादा चॅनलला नक्की जॉईन हो. फुलपकरू म्हणते तिथं आहे ना व्हिडिओ, सर्व डान्स करत आहेत. बघितलास मग. थँक्यू. अरे मला खूप आवडतंय डान्स बिन्स, पण लग्नच नाही तुम्ही कोण करत ना. नुसते सगळे अनमॅरिड राहिलात. बहिणीला जरा मजा येईल नाचायला, आमंत्रण दिलात तर. योगेश राजपूत म्हणतायत हाय योगेश दादा नमस्कार. कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे. पंकज धन्यवाद. थँक्यू सो मच. तुषार दादा म्हणते जेवायला बाहेर निघायलो, व्हेज खायला. ओके, मग मी आज येते तुझ्यासोबत जेवायला. चल, हॉटेलमध्ये पनीर बिर्याणी, बटर पनीर आणि सोलकडी पण घ्यायची. आशुतोष दादा म्हणते यार एक ॲडवाईस हवी होती मला तुझ्याकडून. तुझी ॲडवाईस फ्री आहे ना? हो आहे फ्रीच आहे. मी पैसे नाही कुठल्या गोष्टीचे. पण ना विचारण्यासारखं काहीतरी असेल तरच विचार बाबा. फुलबकरू लोक जानूसाठी गिफ्ट शोधत आहेत आणि मी गिफ्टसाठी जानू. नाईस, भारी. लोक जानूसाठी गिफ्ट शोधत आहेत आणि मी गिफ्टसाठी जानू शोधत आहे. वा. समर्थ म्हणते अरे यार कमेंट हाईड होऊन राहिली दीदी. नाही रे, मला तुझ्या सगळ्या येत आहेत कमेंट. फुलपाखरू मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी लाईक करा, आणि ज्यांनी सबस्क्राईब नाही केले त्यांनी सबस्क्राईब करून जॉईन व्हा आपल्या चॅनलला. कोकणची प्रीती या चॅनलला नक्की जॉईन व्हा. रोज आपल्या छान गप्पा होणार आहेत. आणि आता सोमवारपासून मी सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी असं तिन्ही टाइम लाईव्ह घेणार आहे. कारण 15 दिवस विकेंडचे आहेत, मुलांना सुट्टी पडणार आहे 15 दिवसासाठी. सो मस्त. गोविंद दादा नमस्कार. फुलपाखरू तुम्ही हसताय कशाला हो? गोविंद दादा नमस्कार, स्वागत आहे कोकणची प्रीती आहे या चॅनलमध्ये. समर्थ दादा म्हणतोय दीदी माझी कमेंट मोठी होती. ओके, बघते मी कुठली आहे ती. सही बात है मेरा दिल जीत लिया. ओके, कोकणची प्रीती या चॅनलला लाईक करा पिन प्लीज. अरे यार पिन करायचं होतं, इथं दिसत नाहीये यार माझी कमेंट. अरे यार सगळ्यांच्या कमेंट मिस होत आहेत का? आता लग्नाचं सीझन सुरू झालंय. नोकरीवाले पोरं येतील आणि बेरोजगार पोरांच्या गर्लफ्रेंड घेऊन जातील. हे भारी आहे. आता लग्नाचे सीझन सुरू झालंय. नोकरीवाले पोरं येतील आणि बेरोजगार पोरांच्या पोरी घेऊन जातील, गर्लफ्रेंड घेऊन जातील. लय भारी. एवेज जी नामदार हाय नमस्कार दादा. कुठून आहात आपण? अमित दादा म्हणते वीकेंड मध्ये जरा फिरा, जरा जम्मूमध्ये बर्फामध्ये मज्जा करा. बर्फ संपला दादा, मी गेलेली की. तुम्ही माझा लॉंग व्हिडिओ बघितला नाही का? बघा जरा. या चॅनलवरती लॉंग व्हिडिओ आहेत जिथं आम्ही बर्फामध्ये मजा केली आहे. बघा एकदा नक्की. फुलपाखरू म्हणतायत हसतायत फुलपाखरू. विजय दादा नमस्कार. लाईक नंबर 13 ताई. जय श्री स्वामी समर्थ महाराज. ब्लेस यू अँड युअर फॅमिली ताई. जेवण झालं का? नाही दादा अजून नाही झालंय.
बनवायचं. काय बनवणार विचार करते. तुमच्याकडनं सगळ्यांकडनं आयडिया घेते की काय बनवायचं आज. एवेश दादा म्हणतायत उस्मानाबादवरून. एवेश दादा खूप खूप धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. एवढ्या उस्मानाबाद एवढे लांबून माझे लाईव्ह पाहताय, खूप खूप धन्यवाद. आणि प्लीज चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि चॅनलला पण लाईक करा, जेणेकरून उद्याचं लाईव्ह तुमच्यापर्यंत पोहोचेल, नोटिफिकेशन येईल तुम्हाला. समर्थ म्हणतोय विजय दादा ओळखलं का? विजय दादा तुम्हाला समर्थ म्हणतोय, रेल लवर म्हणतोय ओळखलं का? अमित दादा म्हणताय डन. आणि अमित दादा या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये कोकणची ताई म्हणून चॅनल मी नवीन ओपन केलंय, तिथं माझी कॉमेडी करते मी, नक्की पहा. नक्की पहा. विजय दादा म्हणतायत फुलपाखरू तुझं नाव नाही सांगितलं, माझंच नाव माझ्या चॅनलमध्येच आहे, कोकणची प्रीतिया. विजय दादा म्हणताय नेक्स्ट वीक कमिंग टू मालवण, लास्ट बस स्टॉप नियर लक्ष्मी नारायण मंदिर, देऊळवाडा. ओके दादा, पण आम्ही तर बाबा एवढे लांब पडलोय. तुमचं मजा आहे, कोकणात जाऊन येत आहे. समर्थ म्हणतोय आज पनीरची भाजी आणि पोळी आणि तंदुरी रोटी आणि थोडा थम्सअप, हे सगळं बनवू का? समर्थ म्हणते ए मेरे दोस्त विजय भैया. विजय दादा म्हणते येस दादा, श्री स्वामी समर्थ. समर्थ म्हणते श्री स्वामी समर्थ तुम्हाला पण. समर्थ म्हणते कोकणची प्रीतिया सबस्क्राईब डन. थँक्यू सो मच. अविच म्हणतायत ताई तुमचा टाइम काय आहे लाईव्हचा? दादा म्हणतायत. एक मिनिट, कुठली गाडी आली? कसली गाडी फिरते बाई? आत्ता मोबाईल पडला असता मंडळी. तर माझा टायमिंग सध्या मी सोमवारपासून फिक्स करणार आहे. तर तुम्ही चॅनलला जॉईन व्हा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझी नोटिफिकेशन येईल. मग सोमवारपासून आपण एक टाइम फिक्स करणार आहोत. सध्या मुलांची एक्झाम होती, त्यामुळे मी फ्री टाईममध्ये लाईव्ह घेत होती. अमित दादा म्हणते आज जेवण करूचा नाही वाटता, करायचा हो पण लेट खातं लावू ना, मग काय ता थंड खायचा. फुलबाग म्हणते कोणाला गुलाब आवडतो, कोणाला चापा आवडतो. कुणाला गुलाब आवडतो, कोणाला चापा आवडतो, कोणाला मोगरा आवडतो. मला तर विचाराल तर मला फक्त हसणारा प्रीतीचा चेहरा आठवतो. वा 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 वा. वारीच बनवलंस यार, खूप छान खूप छान खूप छान, मस्त. इश्कवाला लो पण असंच छान छान बनवतो. श्री कृष्ण दादा नमस्कार. गव्हाचं पोतं उसवता उसवता फाटलं, प्रीतीचं नाव घेतो. हे काय दादा, हे काय? गव्हाचं पोतं उसवता उसवता फाटलं, प्रीतीचं नाव घेतो, तिनं मला फसवलं. कसं आहे प्रीती बोल. नाही ची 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 ची, मी कोणाला नाही फसवत, उगाच माझ्या नावाने. नो वे, रॉंग. नो नो नो. विजय दादा म्हणतायत 3 days स्टे इन मालवण, हंडी कट्टा आणि देऊळवाडा. ओके ओके, तुम्ही कोकणात जाता मग. फुलपाखरू ही सिरियल पाहिली आहे का कोणी? हा मी फुलपाखरू पाहिली. हे बघा दादा लायसन. विजय दादा म्हणते स्वामी प्रकट दिना दिवशी माझा मूवी येत आहे. काय दादा, त्या दिवशी तर 4 ह्याला सांगत होता, त्यानंतर स्वामी प्रकट दिनला सांगत होता. काय नुसती तारखा बदलता तुम्ही काय? फुलपाखरू एक गोष्ट विचारायची होती. प्रत्येकाची शेजारी सुंदर असते, ती फक्त मला दिसते. म्हणजे काय? आय डोंट नो. आतुशोध म्हणतोय, आशुतोष म्हणतोय यार ॲडवाइस हेवी होती की मला एक पुण्याची मुलगी आवडते आणि तिला पण मी आवडतो ॲज अ फ्रेंड म्हणून. ओके, तिला अजून कसं समजून सांगायचं नाही कळत मला, तुम्ही काही टिप्स द्या ना. ओके, तुला आवडते ती फ्रेंड म्हणून आणि तिला आवडतं तू ॲज अ फ्रेंड. तुला ती आवडते पण तिला तू ॲज अ फ्रेंड म्हणून आवडतोयस का? मग मी तुला एक सांगू का, थोडंसं तिला ना इग्नोर कर आणि जेलिस फील कर.
बघ हे ट्रिक काम येईल. हे भगवान, मी हे पण काम करायला लागली रे देवा. ही पण काम करायला ऍडवाइस द्यायला लागली प्रेमावर. ऐक, ऐक ना, असंच कर, एक काम कर. तुझ्या अजून काहीतरी चांगल्या एखादी चांगली मुलगी असेल ना एकदम दिसायला, तिच्याबरोबर जरा म्हणजे मजाक मस्ती कर, तिला जरासं जेलिस फील करव. आणि त्यानंतर दुसरी काय सांगितलेली मी ती, आणि तिला थोडंसं इग्नोर कर. मग बघ ती जेलिस फील करणार. तिला सध्या भाव देतोयस म्हणून ती तुला भाव देत नाही. फुलपाखरू, प्रीती लग्न नाही झालं का तुझं? अरे यार, झालंय माझं लग्न. मला 2 मुली आहेत. एक 3री मध्ये आहे आणि एक UKG मध्ये आता जाणार आहे. समर्थ म्हणते आईसारखी माया लावते, प्रत्येक संकटात उभी राहते, ती दुसरी कोणी नसून माझी लाडकी दीदी असते. येस, सगळ्यांच्या बहिणी तशाच असतात यार. फुलपाखरू म्हणते ज्या प्लॉटवर तुमची नजर आहे त्या फ्लॅटचे भूमिपूजन ऑलरेडी झालेलं आहे. येस, आय एम मॅरिड. हाय सुहानी, कैसी हो? लाइक डन, थैंक यू सो मच. कैसी हो बहन? विजय दादा, सो सॉरी, झी मराठी कडून डिले होत आहे, एडिटिंग बाकी आहे थोडीशी. ओके. सुहानी दीदी बोल रही है बहन दूसरी आईडी से सब्सक्राइब करती हूँ आपको. ओके ओके. सुहानी बोलती बहन मेरे मैसेज नहीं आ रहे क्या? अभी आए आपके. अमिता म्हणते आता तुमचं लव गुरु असं चॅनल चालू करा. हे ना, बघा ना दादा, काय काय लोक प्रश्न विचारतात, सजेशन पण घेत आहेत बघा. काय आता मी बघा, मी पहिलं कोकणातली प्रीती म्हणून चॅनल चालू केलेलं. त्यानंतर मला लोकांनी लग्नासाठी पोरगी शोधा म्हणून सांगायला सुरुवात केली. आता त्यांचे लव इश्यूज पण आता मला सांगायला सुरुवात केली आहे. मला वाटतं मी इथंच बसते आता दिवसभर. चला, हां तुमचं सांगा आता. चला, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे लव लाईफ मध्ये? चॅनल मॉनिटाईज झालं ना की म्हणजे लोकांना जर लव इश्यूज असतील तर मी सुपर चॅट घेणार आणि सांगणार चला 200 रुपये सुपर चॅट करा, मग तुम्हाला सोल्युशन सांगते. आशुतोष म्हणते हा, पण ट्राय करून बघितलेलो आहे मी ऑलरेडी, पण ते नाही एवढं सिरियस घेतली. अरे एखाद दिवस काय सिरियस घेणार, जरा महिनाभर तसं करून बघ ना. मालवणला कुठे राहता? मी मालवणला नाही राहत दादा, सिंधुदुर्गात राहते. फुलपाखरू म्हणते चला भेटू पुढच्या एपिसोडमध्ये. ओके फुलपाखरू, चॅनलला जॉईन केलंस तर उद्या तुला नोटिफिकेशन येईल, मग आपण चॅनल जॉईन करू. सॉरी, मग आपण लाईव्ह मध्ये भेटू उद्या. बाय फुलपाखरू. सुहानी गुसेन म्हणते हाय बहन, लाइक डन. थँक्यू सुहानी, थँक्यू सो मच. कैसी है बहन? अमिता, त्यांना वाटतंय तुला खूपच अनुभव आहे. यार मला लव अँगल मध्ये माहिती नाहीये, पण पिक्चर बघते ना मी. लव्ह स्टोरीचे पिक्चर मला बघायला खूप आवडतात. आणि साऊथ मूवी मध्ये लव्ह स्टोरी खूप भारी असतात यार. इथल्या बॉलिवूडच्या काही लव्ह स्टोरी नाही, पण साऊथची लव्ह स्टोरी खतरनाक. फुलपाखरू, प्रीतीचं जुळजुळ पाणी, वाऱ्याची मंजुळ गाणी. हो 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 हो. सुहानी बोलते मैंने कर दिया आपको. ओके ओके सुहानी दीदी, मैं भी आपको करती हूँ. श्री कृष्ण दादा म्हणते प्रीती मला शेजारीन आवडते, तिचे मिस्टर शिक्षक आहेत, मी ग्रामसेवक आहे. तुला माहित आहे मी सकाळी केल्यावर जातोय, तिचे मिस्टर 10. श्री कृष्ण दादा मला काही सांगू नका. ची जी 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 काय हे, तो कॉलेज लवर आहे म्हणून मी त्याला सांगितलं. तुमचं काय शेजारीन बिजारीन. चला. सुशील शिंदे म्हणतात हाय. सुशील दादा नमस्कार, स्वागत आहे. समर्थ म्हणतोय चला आता प्रीतिया दीदीसाठी शायरी बोलणार आहे, कोणी तयार आहे का? बोला बोला बोला. मी बोलू का शायरी? येस येस, चांगली बोलायची हा. आणि लाईक करा, पटकन लाईक करा. 20 लाईक्स होऊन जाऊ दे, पटकन लाईक करा. सुहानी दीदी चैनल को कमेंट करो किसी भी वीडियो पर जाकर. विवेक दादा म्हणतायत हाय. हाय विवेक दादा. अमित दादा हसतायत. आशुतोष म्हणते यार पुणेची मुलींना खूप ॲटिट्यूड है यार. मग तू कोकणातली शोध ना आशुतोष.
कोकणातली शोध, खूप छान असतात कोकणातल्या मुली आणि सुंदर पण असतात. कुठे पुण्याला शोधायला जातो तू? ये न्यू आयडी है मेरी बहन. ओके. योगेश दादा नमस्कार ताई म्हणतायत. नमस्कार योगेश दादा, कसे आहात तुम्ही? खूप खूप स्वागत आहे. प्रवीण पाटील म्हणताय हर हर महादेव, ओम नमः शिवाय. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. प्रवीण दादा खूप खूप स्वागत आहे. कुठून आहात तुम्ही? प्रवीण दादा कुठून आहात तुम्ही? खूप खूप स्वागत आहे तुमचं. आणि आजचा दिवस सर्वांना खूप सुख शांती समृद्धीमध्ये जावो. हार्ट हॅकर नमस्ते, आहे का ओळख? नाही, मी तुला नाही ओळखत. जा. 17 नंबरला लाईक डन म्हणतोय. हार्ट हॅकर, हा वाघाचे डोळे दिसत आहेत रे तुझ्या डीपीवर. सुहानी बोलते ओके. हार्ट हॅकर म्हणते 18 नंबर लाईक डन, 19 नंबर लाईक डन, 20 नंबर लाईक डन. चल, 18 नंबरवर लाईक केले आणि सगळे नंबर लाईक डन म्हणतोय. चला चला सर्वांनी करा. ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केलंय त्यांनी पटापट लाईक करा आपल्या चॅनलला. कोकणची प्रीतिया पटकन कमेंट करा. समर्थ म्हणजे चेहऱ्यावर तुझ्या नेहमीच असतं हास्य, चेहऱ्यावर तुझ्या नेहमीच असंच हास्य राहू दे, सुखाचे मळे तुझ्या अंगणात नेहमी डोलू दे. वा वा वा. प्रीती दीदी तू जिथे असशील तिथे फक्त आनंद असू दे. वा वा वा. थँक्यू सो मच. थँक्यू सो मच. अरे वा, 19 नंबरला लाईक डन झालेला आहे. थँक्यू सो मच. 20 नंबरला पण लाईक करून टाका पटकन. आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब नाही केले त्यांनी सबस्क्राईब नक्की करा. रोज आपलं लाईव्ह असणार आहे आणि सोमवारपासून आपल्याला आपलं 3 टाइम लाईव्ह असणार आहे, सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी. समर्थ म्हणते रक्ताचं नातं तर असतंच, रक्ताचं नातं तर असतंच, पण तू मैत्रीण होऊन साथ दिलीस. रक्ताचं नातं असतंच, पण तू मैत्रीण होऊन साथ दिलीस. पडत्या काळात नेहमी मला सावरून घेतलंस. नशीबवान असतात ते ज्यांना तुझ्यासारखी बहीण मिळते. प्रीती दिदी तुझ्या अस्तित्वानेच घर आनंदाने फुलते. थँक्यू समर्थ. थँक्यू सो मच. खूप छान लिहिलंयस. खूप छान, लय भारी. योगेश दादा म्हणते ताई कोकणात पोरी शिल्लक राहिल्या असत्या तर आम्ही असे विना लग्नाचे राहिलो नसतो. हे पण आहे. भेटणार दादा, तुम्ही शोधतच नाही आहेत. कुठे कुठे असतात पोरी. समर्थ मध्ये जगात सर्वात भारी माझी प्रीती दिदी, जिच्या मायेची सावली आहे सर्वात न्यारी. देव करो तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण हो, कारण तूच आहेस माझ्या आयुष्याची खरी राजकुमारी. वा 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 वा. आईसारखी माया लावते, प्रत्येक संकटात पाठीशी उभी राहते, ती दुसरी कोणी नसून माझी लाडकी दीदी असते. वा वा, खूप छान. प्रत्येक बहिणीसाठी आपला भाऊ खूप खास असतो आणि प्रत्येक भावासाठी आपली बहीण खूप खास असते. आशुतोष म्हणतोय डे बाय डे टिप्स देत जा यार. तुझा इन्स्टा आयडी आहे का? इन्स्टा आयडी आहे, पण तुला जर टिप्स पाहिजे तर माझ्या लाईव्हला येत जा आणि इन प्रोसेस सांगत राहा, म्हणजे प्रोग्रेस सांगत राहा की ही टिप्स झाली का कामी. चॅनलला जॉईन हो, बेल आयकॉनवर क्लिक कर आणि मला सांगत जा. तुझी लव्ह स्टोरी ऐकायला आवडेल मला. फुलपाखरूमध्ये तुझं हसणं आणि माझं फसणं दोन्ही एकाच वेळी घडलं. नकळत माझं मन तुझ्या प्रेमात पडलं. माझ्या प्रेमात कोणी पडू नका. नो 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 नो. ऐक, तुमच्या स्वतःच्या गर्लफ्रेंडवर प्रेमात पड. कृष्ण हसतेच ग, माझ्याकडे बघतेस, पण तुला बोलायला हिम्मत नाही होत. मस्त दिसतेस, कसं कसं करू, बोलू का तिला सांग. मी नाही सांगू शकत दादा, हा तुमचा मॅटरच वेगळा आहे. कॉलेजला चालते बाबा, मी सांगू शकते, पण इथं नाही बाबा. डोनाल्ड, हे बघा परीने डोनाल्ड काढलाय. परीची ड्रॉइंग. चल आता ग्रामर कर. समोर शायरी खतम, पैसा हजम. आणि ही खुशीची, हे काय काढलंस? हा कोण आहे? हा पण डोनाल्ड. आणि ही खुशीची, ही खुशीची आमच्या छोट्याशा खुशीची. हा खुशीचा डोनाल्ड, खूप छान. आणि हा काय? हे काय? डोनाल्डचं तोंड. हा ठीक आहे, व्हेरी गुड. आशुतोष दादा म्हणजे माझा आयडी आशुतोष पवार 925. ए भावा, तुला काय म्हणतात ते टिप्स घ्यायचे असतील तर माझ्या चॅनलवरच यावं लागणार हा, कारण मी
इन्स्टा आयडीचे मेसेज वगैरे बघत नाही. समर्थ हसतोय. समर्थ म्हणतोय मला प्रेमाची टिप्स माहिती आहेत, फक्त त्याच्या बदली मला पिन करायला लागेल. हे बघा. फुलपक्रू म्हणते हम हमें कहा मालूम था कि इश्क होता है क्या, बस एक तुम मिले और जिंदगी मोहब्बत बन गई. वा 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 वा. परी आणि खुशी कसे आहेत दाखव जरा, बघितलं नाही त्यांना खूप दिवस झाले. लाईव्ह वर नाही दाखवू शकत ना दादा, मुलांना असं दाखवणं अलाउड नाहीये म्हणून नाही दाखवू शकत. आशुतोष दादा म्हणताय 2 इयर्सने आपण दोघं कॉन्टॅक्ट मध्ये आहे. लास्ट टाइम प्रपोज केलो होतो अँड इग्नोर केली. 2 मंथने बोलली. म्हणजे 2 इयर्सने म्हणजे तुम्ही दोघं कॉन्टॅक्ट मध्ये आहात 2 वर्ष, आणि लास्ट टाइमला प्रपोज केला होता आणि इग्नोर केली त्यांनी. जास्त प्रपोज करू नको. जिथं जास्त इम्पॉर्टन्स देत नाही ना तिथं थोडंसं लांब 2 पावलं पाठी जायची, म्हणजे समोरचं माणूस 2 पावलं पुढे येतं. समर्थ म्हणजे वैयक्तिक स्वातंत्र्य. प्रत्येकाला स्वतःचे आयुष्य, छंद आणि मित्र असतात. आशुतोषने तिच्या आवडी निवडीचा आणि वेळेचा आदर करावा. सपोर्ट, तिच्या स्वप्नांना आणि ध्येयांना प्रोत्साहन द्या. एक चांगला जोडीदार तोच. समर्थ मध्ये ऐकून घेणे. अरे बाबा माझ्या, हे कुठे कॉपी पेस्ट करून बोलतेस रे तू? हा, कॉपी पेस्ट करून बोलतोय. मेरा तो सर घूम गया भाई. ऐकून जेव्हा समोरची व्यक्ती बोलते तेव्हा फक्त ऐकण्यासाठी नाही तर समजून घेण्यासाठी ऐकणं खूप महत्त्वाचे आहे. प्रामाणिकपणा. मनात जे आहे ते स्पष्टपणे पण प्रेमाने सांगा. खोटं बोलून मिळवलेले प्रेम प्रेम नसतं, असंच म्हणायचं असेल त्याला. अमित दादा म्हणताय डन. फुलपकरू म्हणताय सोचा था दिल को संभाल रखेंगे, क्या करे दिल ने तुम्हें ही चाह लिया, अब क्या करे. वा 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 वा. अमित दादा म्हणताय सॉरी कशाला म्हणताय अमित दादा? म्हणजे लाईव्ह मध्ये मला नंतरच कळलं की लाईव्ह मध्ये मुलांना दाखवत नाही. मग हे होतं कॉपीराईट येतो किंवा काय म्हणतात कम्युनिटी गाईडलाईन्स हे होतात. योगेश दादा म्हणते माझी कमेंट वरती गेली. खय गेली हो? माझी बहीण माझ्यासाठी मुलगी शोधणार. बहीण म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून प्रीतीताई तूच शोधणार मला मुलगी. ओके, शोधते सगळ्यांना शोधते. मला तर काय म्हणतात ते सगळीकडनं तेच येते. मुलगी शोध, मुलगी शोध, मुलगी शोध, मुलगी शोध. कुठं शोधू? मला पण बहीण नाही तर मी सांगितलं असतं तुमच्यातलं का कोणतरी चांगलं असं बघून. श्रीकृष्ण शाळेत होतोय मला खूप आयडिया होती, पण आज कसं कळत नाही. मला आंटी फसवी मला आटी फसवी करायची मला पण नाही. 7 बायकोची ना बहिणीची. आता काय काय दादा मला काय समजत नाहीये. मला पण नाही 7 बायकोची ना बहिणीची. आता कसं करू मी लाडके? तुम्ही शांत राहा. तुम्ही काही करू नका श्रीकृष्ण दादा. समर्थ म्हणते सगळे टिप्स माझ्या डोक्यामध्ये असतात. नाही हे कुठेतरी कॉपी पेस्ट केलेले आहेत. आखिर हमको रेलवाला ड्रायव्हर बोलते. परशु म्हणतायत हाय माय नेम इज प्रशंसा. हाय प्रशंसा. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा. लाईक करा चॅनलला. डबल टॅप करा. आशुतोष म्हणतोय एकदा मुलीला माझ्यावर ट्रस्ट यायचा म्हणजे काय करावं लागेल? आधी तिच्या नजरेत म्हणजे तू हे कर तरी नंतर वेगळं. आता ती कशी आहे ते सांग, कसं समजणार ना. हाय प्रसाद दादा. नमस्कार ताई साहेब. जय श्रीराम प्रसाद दादा. कसा आहे तू? विवेक दादा म्हणते भाजीत भाजी मेथीची. प्रीतीताई आहे फौजीची. वा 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 वा. हे सगळ्यात लय भारी. खूप भारी विवेक दादा. खूप छान. प्रसाद दादा म्हणताय ओळखलं काय गो ताई घ्या माका तुया. अरे ओळखले नाहीत तर काय सांगतं, ओळखतले ना. कोकणातलं मरे दिया.
योगेश दादा म्हणते वधूवर सूचक मंडळ काढ. हा आता मग ताच तयार करूचा लागतला. लाईक करा पटकन सगळ्यांनी, लाईक करा, लाईक करा, लाईक करा. कोकणच्या प्रीतियाला लाईक करा, लाईक करा, लाईक करा. कोकणच्या प्रीतियाला लाईक करा. समर्थ मध्ये कोकण कोणाला प्रेमाची टिप्स पाहिजे असेल तर मला सांगावे 1 रुपया. ओके समर्थ, मग सांग तिचा ट्रस्ट जिंकण्यासाठी काय करावं. आशुतोष दादा म्हणते तुला ते मुलीचं कॉन्टॅक्ट डिटेल देऊ का. नको रे बाबा, नको रे बाबा, मला कॉन्टॅक्ट बिनटॅक्ट नको. मी कोणाची जुळवाजुळी करत नाही. मी एवढ्या लांब आहे, मला नाही बाबा तुमची जुळवाजुळी करायची. तुका असले कशा कमेंट येतात गो तायग्या. कसले. पांडू अमोल रोकडे म्हणते पंढरपूर रामकृष्ण हरी माऊली. रामकृष्ण हरी. प्रसाद मी तर पागल झालो असतोय. अरे मजा येता रे बाबा. एखादा कोणतरी आपला एक इमोशन सांगता तर आपण त्याच्यावर असा रागात रिॲक्ट न होता आपण एक मजेदार आन्सर द्यायचा. जय जय राम कृष्ण हरी. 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 अमोल दादा नमस्कार. कुठून आहात तुम्ही. पंढरपूरवरून आहात का. प्रसाद दादा मी आता पागल झालं असते. आशुतोष म्हणताय मी कर्नाटकाचं आहे, ते महाराष्ट्राची आहे. नाही कळत की तिला अजून कसं समजून सांगायचं. विचार करावा लागेल मला, या गोष्टींवर विचार करावा लागेल. प्रीतीताई मला प्रेमाचं वेळ लागलं. ड्यूटी नाही आज, कठीण परिस्थिती, आज जमलंच पाहिजे. दादा मुझे बख्श दो, मैं कुछ नहीं बता सकती. ये देवा परमेश्वरा वाचव रे. याड लागलं याड लागलं र, गुंतल प्रेमात मन लागलं र, तुपात वास येई. 1 मिनिट मी ते गाणं म्हणते. याड लागलं र, याड. टेरिस मंडळी पटापट कमेंट करा. याड लागलं र, रंगल जीवात याड लागलं र, वास येऊनात ये कस्तुरीचा, चाखयाला वार गोड लागलं र, चांद भासतो ती सात मावळाया लागलं, आस लागली मनात माकाळ, आस लागली मनात कावया लागलं, याड लागलं र. हॅलो हाय एविज. हॅलो एविज. ना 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 ना. हॅलो मंडळी नमस्कार. पटापट कमेंट करा सर्वांनी, लाईक करा, चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. बोलो जी बोलो क्या बोलूं मैं, बोलो जी क्या मैं बोलू जी. काय आला परी इलो कित्या झालं कंप्लीट ता वर्कशीट.
मंडळी पटापट कमेंट करा, कोकणची प्रीती आहे या चॅनलला. ऋषी शिंदे म्हणतात हाय. हाय ऋषी शिंदे. दादा तुमच्या बायकोचा कॉन्टॅक्ट द्या, मी वहिनींना लगेच सांगते. दादा दादा काय बोलतायत बघा, वहिनींना चीट करताय दादा, असं बरं नाही. माणसाने कसं पवित्र असलं पाहिजे, तर देव आपल्याला साथ देतो. ऋषी शिंदे कुठून आहात तुम्ही? खूप खूप स्वागत आहे. परी कशाला सगळं काढते? नको ना काढू ग परी. सुनीता ताई माझ्यासारखं येस, सगळ्यांनी पवित्र असलं पाहिजे. भांडण लावतेस काय, माझी साथ सोडतेस मला, मग काय तुम्ही दुसऱ्या लेडीजचा विचार करताय आणि वहिनींना काय म्हणतात होका द्यायचा सांगताय. आम्ही तुम्हाला आणि मला असला भाऊ नको बाबा मला. चला श्रीकृष्ण दादा, मी आता तुम्हाला मी रिप्लाय देणार नाही, वहिनीला फोन करून सांगते बघा. चेतना ताई हाय, कशा आहात? स्वागत आहे कोकणची प्रीती या चॅनल मध्ये. कसे आहात तुम्ही? ऋषी दादा म्हणतायत संभाजीनगर वरून. ऋषी दादा थँक्यू सो मच, एवढ्या लांबून तुम्ही माझ्या लाईव्ह पाहताय संभाजीनगर वरून, खूप बरं वाटलं. प्लीज चॅनलला जॉईन व्हा, आपलं रोज लाईव्ह असतं या टायमिंग मध्ये. तर सोमवारपासून आपलं 3 टाइम लाईव्ह असणार आहे, सकाळी दुपारी आणि संध्याकाळी 3 टाइम. तर 15 दिवस आपलं लाईव्ह खूप 3 टाइम चालणार आहे, तर नक्की जॉईन व्हा. सुनीता ताई म्हणताय हो ना ताई. चेतना ताई म्हणतायत कशा आहात? मी छान आहे चेतना ताई, तुम्ही कशा आहात? तुमचं कसं चाललंय यूट्यूब जर्नी? चेतना ताई म्हणतात लाईक डन. थँक्यू चेतना ताई, थँक्यू सो मच. ओके म्हणतायत हाय हाय. ओके, इथं बाबू बिबू कोण नाहीये, पळा इथून. सुनीता ताई म्हणते आपल्यासारखं. संदीप दादा म्हणतायत हाय. काय आज स्पेशल? आज काय स्पेशल काही ठरवलं नाहीये अजून, करायचं आहे. माणसाने आपल्या पार्टनरला किंवा आपला नवरा असेल त्याला म्हणजे तुम्ही खरंच असं वागू नका जेणेकरून म्हणजे आपली आणि आपल्या माणसांची मान खाली जाईल, असं कधीच कोणी वागू नये. चेतनाताई म्हणतायत ओळखलं का मला? हो चेतनाताई, मी तुम्हाला ओळखलं, मी नाही विसरत माणसांना. गोरख दादा म्हणतायत हाय हाय. गोरख दादा नमस्कार, कुठून आहात? खूप खूप स्वागत आहे. संदीप दादा म्हणतायत 24 नंबरला लाईक केलं, थँक्यू थँक्यू सो मच. तू माझ्या रक्ताची आहेस, ती तुझ्या रक्ताची आहे का? पण मला असं वाटतं की कोणी एकमेकांना चीट करू नये दादा. म्हणजे 7 फेरे जेव्हा आपण घेतो ना, तेव्हा 7 वचने पण देतो, ती आपली म्हणजे मरेल तोवर पाळावी माणसांनी, असं वाटतं. चेतनाताई म्हणतात बरेच दिवस झाले आले नव्हते मी लाईव्हला. हा, तुम्ही बरेच दिवस आला नव्हता आणि माझं पण लाईव्ह असं म्हणजे टायमिंग फिक्स नाही आहे सध्या, कारण एक्झाम चालू आहे सोमवारपर्यंत. आपला भारत महान. येस, आपला भारत महान. जय भारत. कोकणमध्ये कुठे? मी आहे कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. तुम्ही कुठून आहात? चेतनाताई म्हणतात ओके, हा वाचला ना. सुनीताताई म्हणतात इथं बाबू नाही भेटायचं, प्रीतिया कुंभार आहेत, हातामध्ये चप्पलचा नंबर घेऊन. येस, इथं बाबू शोना कोणी नाहीये, इथं आहे फक्त कोकणची प्रीतिया. आपला भारत महान. रत्नागिरी. ओ माय गॉड, कोकणातले आहात काय तुम्ही? तुमका मालवणी येता काय? तुमका मालवणी येता काय ओ दादा? नाव काय तुमचं नक्की सांगा माका, नक्की नाव सांगा. येस, अरे वा सुनीता ताई, बघा मालवणी माणसा भेटली माका.
याक तरी कोकणातला भेटा व्हाय माका प्रत्येक लाईव्ह मध्ये, एक तर दोन तरी भेटाकच होई माणसा. राकेश रमेश थॉमस धामनकर, ओके. राकेश दादा म्हणते मी तुम्हाला. थँक्यू दादा लाईव्हला आल्याबद्दल. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, आणि माझ्या चॅनलवर कोकणातले कल्चरल व्हिडिओ तसेच महाराष्ट्र, सध्या मी जम्मू काश्मीरला आहे, तर इथले टुरिस्ट प्लेस देखील आहेत. नक्की चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकनवर क्लिक करा. आणि रोज मी लाईव्ह असतोय, सोमवारपासून मी 3 टाइम लाईव्ह घेतलंय, तर नक्की जॉईन व्हा. श्रीकृष्ण म्हणते 2 दिवस झाले घरी नाही, मी कुठं जेवायला जाऊ? जर शेजारीन जेवण देत असेल तर जेवण करायला नकोस का बोल? जेव्हा जेव्हा तुम्ही जेव्हा. आपला भारत मान. राकेश दादा म्हणतोय थँक्यू, वेलकम दादा, वेलकम. संदीप दादा म्हणते थंडी आहे का तिकडे? थंडी नाही आहे, पण गरमी पण नाही आहे. म्हणजे असं थंड नॉर्मल वातावरण आहे. चेतनाताई म्हणते मालवणी बोला ताई, छान वाटतं ऐकायला. होय काय? बोलते माका पण आवडता बोला, कारण कोकणात तर मालवणीच बोलतात. कोकणात तर मालवणीच बोलतात. माका पण आवडतं, पण बोलणारा पण भेटा खाय ना, म्हणून थांबते. तुमचं नाव काय? राकेश दादा, माझं नाव प्रीतिया असा, आणि माझ्या चॅनलचं नाव असा कोकणची प्रीतिया. सगळ्यांनी पटकन जॉईन व्हा. ज्यांनी जॉईन नाही झाले आहेत ना, त्यांनी प्लीज जॉईन व्हा. कमेंट करा सर्वांनी, कमेंट करा सर्वांनी, कमेंट करा. चॅनलला जॉईन व्हा, कमेंट करा. आणि आंबे वगैरे खायला सुरुवात केली का? बरा मा, यस. आता कसा मालवणी शब्द वापरलात. राकेश दादा बरा मा? होय दादा, मस्त एकदम मजेत असा. काय मग जेवण बिवण केलं झाला की नाही? आज काय भावरा बिवरा आणलास की नाही? संदीप दादा म्हणतायत इकडे ऊन जास्त लागत आहे. ओके, ऊन आहे का? इथं तर ऊन आहे, पण मी फॅन पण नाही लावलाय, म्हणजे असं वातावरण आहे. चेतनाताई म्हणताय जेवण झालं का? नाही चेतनाताई, वेळ आहे जेवायला आम्हाला. रामचंद्र दादा म्हणतायत छान नाव असा. रामचंद्र दादा थँक्यू सो मच. माझ्या नावाचं मी तुमका एक कॉमेडी सांगतोय, की माझं नाव ना माझ्या आजीने ठेवलं ना. पहिला माझ्या आजीचं नाव माझ्या आजीचं ठेवलेलं आहे. म्हणजे आजोबांची पहिली बायको होती, ती वारली, म्हणजे आत्या झाली ना तेव्हा वारली ती. आणि तिने मग माझी आजोबांनी दुसरं लग्न केलं, मुलं लहान होती ना त्यामुळे. आणि मग त्या आजीने तिचं नाव ठेवलं, म्हणजे जी पहिली आजी वारली ना तिचं नाव प्रेमा म्हणून ठेवलेलं, माझं नाव प्रेमा. आणि मग घरातली वगैरे म्हणायला लागली की ती वारली आहे ना, मग कशाला नाव ठेवलंस तिचं, नको ठेवू. तर मग मी काय म्हटलं, म्हणजे आजीने काय म्हटलं, आता नाव प्र वरून ठेवलंय ना, मग आता हिचं नाव आता कसं वेगळं काय ठेवू? मग आजीने विचार करून प्रीतिया असं ठेवलं, प्रीतिया. बापरे. आणि मग कुठं म्हणजे माझं नाव असं लहानपणी डॉक्टर पण म्हणायची, युनिक नावाची आली, युनिक नावाची. आणि म्हणजे कॉलेजमध्ये, स्कूलमध्ये कधी नाव नाही माझं प्रीतिया, कोणाचंच नाही नाव. कॉलेज लाईफमध्ये नाही, ग्रॅज्युएशन लाईफमध्ये पण नाही माझं नाव कुठं, गावात नाही, इथं जम्मूत पण नाही, कुठेच नाही. माझ्या सासरवाडीमध्ये पण प्रीतिया नाव कोणाचं नाही, म्हणजे असं नाव आहे माझं. रामचंद्र दादा म्हणजे छान असं नाव. चेतनाताई म्हणते एक्झाम कशी जाते तुमच्या दीदीला? चांगली गेली, ठीक आहे. आता इंग्लिश शेवटचा पेपर राहिलाय, मग फ्री 15 दिवस सुट्टी, मग 1 एप्रिल पासून न्यू सेशन सुरू. श्रीकृष्ण दादा म्हणताय ताई हो म्हटलं, थोड्या वेळात नाही येतेस बोललीस, मग करतोय जेवण तुझ्या आशीर्वादाने आज. करा वहिनीला ताजं घाला. आपला भारतमान म्हणते मासे उद्या खातलय, आज बहिणीकडे इलय. आज चिकन बिकन असा की नाही दादा बहिणीकडे? राकेश दादा. रामचंद्र दादा म्हणते पहिली नाव कशी असायची? दगडाबाई. दगडाबाई, धोंडाबाई, कोंडाबाई असायची. सीताबाई, राम आणि काय हो अशीच असायची. सीताबाई, रमाबाई, धोंडाबाई, दगडाबाई, कोंडाबाई, कोंडाबाई.
आणि काय अजूनही असे असतील ना काहीतरी, कचराबाई. कचराबाई आणि काय, बाई मला खरंच हसायला येते. कंट्रोल प्रीतिया कंट्रोल. चेतनाताई पण हसतायत. चेतनाताई, तुमच्या ओळखण्यात अशी नावं आहेत का? राकेश दादा म्हणते आज बहिणीकडे दुपारी चायनीज खातलो. वा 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 वा. चायनीज खातालाय काय? मजा मजा. सूप पण मागव त्याच्याबरोबर. ट्रिपल राईस आणि सूप मागव. आणि चिकन लॉलीपॉप पण मागव. आणि माझी आठवण काढा दीदी. कोकणातले ताई काही आवडला. आवडता पण आम्ही खाणव नाही रे हयसर. आम्ही जम्मूक असतो ना, त्यामुळे आमका हयसर कसला काय खाणव नाही. गावात गेलंय ना की म्हणजे 10-20 दिवसाच्या सुट्टीक जातो ना, तेव्हा आम्ही खातो. पण काय खातोय, फक्त सूप पिते, बाकी नाही काय असं खात. चेतनाताई म्हणताय नाही ताई. नाही ताई, काय नाही ताई. राकेश दादा म्हणते सूप आणि लॉलीपॉप. वा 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 वा, गरमागरम. ताई मी येते, शिव रडतोय. ओके चेतनाताई, ओके, बाय बाय, टेक केअर. मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा, कमेंट करा सर्वांनी. कोकणात मासे खायची मजा मज्जा असेल तुमची. हा दादा, कोकणात मासे खूप भेटतात, पण काय करणार, आम्ही नाही येत ना आता सध्या कोकणात. बाकीचे आहेत कोकणात, ते खातात माझ्या, आम्ही काय वाट बघतोय. काल आम्ही मासे आणलेले इकडचे, रोहूम फिश. काय खावत नाही, कडू म्हणजे ना त्यांच्या, म्हणजे काय सांगू, जाऊ दे. इकडचे मासेच बरे नाही. मंडळी पटापट लाईक करा. चेतनाताई म्हणतात बाय बाय. माझ्या ओळखीत अशी नावं नाहीत. ओके ओके, चेतनाताई म्हणतात टेक केअर. यू टेक केअर चेतनाताई, बाय. ला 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 ना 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 ना. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. आणि माझं दुसरं चॅनल आहे ज्याचं नाव आहे कोकणची ताई. या चॅनलला माझे कॉमेडी व्हिडिओ आहेत, तर नक्की जाऊन पहा. मैं आज की कोकणी कोणती मासे खाता आपण? इकडे ते रोहू फिश वगैरे भेटतात जम्मूला, रोहू फिश वगैरे, पण नाही एवढे चांगले लागत. पण कोकणात म्हणाल तर काय ते सुरमई, बांगडा, खूप काय काय. श्रीकृष्ण तुझ्यामुळे मी वेडा झालोय ग. कसं काय श्रीकृष्ण दादा, मी काय केलं आता तुम्हाला? तुम्ही तर जेवण बनवत होता. मैंने का किया? अरे मी माय. कृष्णा दादा म्हणतायत हाय ताई, मी कृष्णा. जेवण झालं का कृष्णा दादा? नमस्कार. जेवण नाही झालं दादा, टाइम आहे. पटापट लाईव्हला जॉईन व्हा, लाईक करा सर्वांनी. रामचंद्र तुम्ही छान बोलता. थँक्यू दादा, थँक्यू सो मच. थँक्यू रामचंद्र दादा. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा, सर्वांनी डबल टॅप करा. लाईक वाढवा सर्वांनी. लाईक करत नाही या, सबस्क्राईब करा. ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब नाही केलंय अजूनपर्यंत त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. तूने मुझे इमोशनल केले गप्पा मारून, म्हणून मला आठवण आली आज. ओके, आठवण आली का तुम्हाला? काय करणार. कृष्ण ते लातूरचे ताई आहेत का? आलेल्या आता लातूरच्या ताई, पण आता गेल्या, जेवण करायला गेल्या. ईश्वरा करुणात्मता हे वसुंदरा, गगनात हे अज्ञात हे
तुझ्यामनी सर्वात्मका शिवसुंदरा तिच्यातुनी आपुल्या मनीची आहना. मंडळी कमेंट करा. श्रीकृष्ण दादा म्हणतात हाय हाय. कृष्ण दादा प्लीज पटापटा कमेंट करा. अजून आपलं फक्त 5 मिनिटं लाईव्ह चालणार आहे, मग मी लाईव्ह बंद करणार आहे. पटापटा कमेंट करा मंडळी. पट्टा कमेंट करा ना ओ मंडळी. त्या दिवशी सारा कोडे विचारा ना. दादा आता तर फक्त 5 मिनिटं राहिली, मला जेवण बनवायचं आहे ना. आता आपण कदाचित संध्याकाळी लाईव्ह घेऊ. ताई सर्व गोष्टी थांबायला येतात, पण ती गोष्ट अशी आहे की थांबवता येत नाही, बरोबर का? कुठली गोष्ट दादा, आठवण का? राम दादा म्हणते लाईक डन 28. बाय राम दादा. काय बोलताय? बाय कशाला बोलताय? बोला की हो. मनोज दुरी म्हणते लाईक डन मुंबई. मनोज दादा नमस्कार. मुंबई सुनीला स्वागत असा तुमचा जम्मूच्या लाईव्ह मध्ये. कसे असाय मनोज दादा? कसे आहात तुम्ही? परमेश्वर राऊत. काय काचेच्या ग्लासात गुलाबी शरबत, तू नाही दिसली तर नाही करमत. अरे वा, कुठून आहात परमेश्वर राऊत तुम्ही? कुठून आहात परमेश्वर दादा? परमेश्वर दादा कुठून आहात तुम्ही? पटकन लाईक करा सर्वांनी. चॅनलला जॉईन व्हा. माझं रोज लाईव्ह असतं सकाळी, रोज म्हणजे दुपारचं लाईव्ह असतं रोज. पटापटा जॉईन व्हा सर्वांनी. आणि जर सबस्क्राईब नाही केलं असं, जॉईन नाही झाला तर जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. परमेश्वर म्हणते बीडवरून. ओके, बीडवरून आहात का? चॅनलला नक्की जॉईन व्हा. उद्या आपलं लाईव्ह होणार आहे. रामचंद्र काय कमेंट करायची? लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, स्क्रीनला डबल टच करा. असंच का? असंच पटकन कमेंट करा. पटकन कमेंट करा. कोकणच्या प्रीतियाला कमेंट करा आणि लाईक करा. सर्वात्मका शिवसुंदरा तुम्ही राहातुनी तेच्याकडे. काय? नो बेबी, नो बेबी, नो नो नो. श्रीकृष्ण दादा मी तुम्हाला हाईड करते. मला असली माणसं नको माझ्या लाईव्हला. फालतूगिरी करताय तुम्ही. रामचंद्र दादा म्हणते काय कमेंट करायची? चला आता मी लाईव्ह संपवते. थँक्यू सो मच. लाईव्हला जॉईन व्हा. संदीप दादा म्हणते सिंधुदुर्ग किल्ला पाहिला आहेस का? नाही दादा, नाही गेली अजून पाहायला. नाही घेऊचो, ठेव तिथंच.
मंडळी पटापट कमेंट करा सर्वांनी. बाय बाय. बाय बाय सर्वांना. बाय बाय. कमेंट सॉरी म्हणते बाय बाय. उद्या भेटूया आपण. टेक केअर.